हरे कृष्ण. स्वागत आहे सर्वांचं. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलुरू तर्फे घेतला जाणारा हा कार्तिक मासाचा वर्ग आहे, ज्यामध्ये आपण श्रीला प्रभुपाद यांच्या आशीर्वादाने आणि नामनिष्ठदास प्रभूजी यांच्या मार्गदर्शनामध्ये श्रीमद भागवतमच्या पहिल्या स्कंदाचं वाचन करत आहोत. तर प्रथम मंगलाचरणने आपण सुरुवात करूया आणि मग वाचन आपण पुढे सुरू ठेवूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी. कृष्णाय वासुदेवाय देवकी नंदनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः. ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्. हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिकान्त राधाकान्त नमोऽस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. नमः ओम विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. हरे कृष्ण. आपण स्कंद 1 अध्याय 5 आणि श्लोक क्रमांक 13 पासून आज सुरुवात करतोय. हरे कृष्ण. अथो महाभाग भगवा भवान भ- एक मिनिट मी परत वाचते. हरे कृष्ण. अथो महाभाग भवान मोघदृक शुचिश्रवा सत्यरतो धृतव्रतः उरुक्रमस्याखिल बंध मुक्तये समाधिनानुस्मरत्तद्विचेष्टितम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. हे व्यासदेव, तुमची दृष्टी परिपूर्ण आहे, तुमची कीर्ती निष्कलंक आहे. तुम्ही दृढतेने व्रताचरण करणारे आहात, तसेच सत्याचे पालन करणारे आहात. तुम्ही अखिल लोकांना भौतिक बंधनातून मुक्ती मिळवून देण्याकरता भगवंतांच्या दिव्य लीलांविषयी चिंतन करू शकता. हरे कृष्ण. कोण वाचतंय? हा, मी वाचू ना. मृणालिनी माताजी आणि पुढचा मग सुषमा माताजी. तात्पर्य: सामान्यपणे लोकांना साहित्याविषयी स्वभावतच आवड असते. ते एखाद्या अधिकारी व्यक्तीकडून अज्ञात विषयांचे श्रवण करू इच्छितात, वाचन करू इच्छितात, परंतु केवळ इंद्रिय तृप्ती करणाऱ्या विषयांनी भरलेल्या निकृष्ट साहित्यामुळे त्यांची गोडी विकृत होते. असे साहित्य लौकिक कवितांनी आणि तात्विक कल्पनांनी भरपूर, अधिकतर मायेच्या प्रभावाखाली आणि इंद्रिय तृप्तीच्या विषयात शेवट होणारे असते. असे साहित्य सत्यार्थाने जरी निकृष्ट असले तरी अल्पबुद्धीच्या लोकांना आकृष्ट करण्याकरिता ते विविध प्रकारे सजविलेले असते. त्या साहित्याकडे आकर्षित होणारे जीव भौतिक बंधनात अधिकाधिक गुंतत जातात आणि त्यांना सहस्र पिढ्यांपर्यंत मुक्ती मिळण्याची शक्यता नसते. महर्षी नारद वैष्णव श्रेष्ठ आहेत. त्यांना अशा निकृष्ट साहित्यास बळी पडलेल्या दुर्दैवी जीवांची करुणा येऊन ते व्यासदेवांना असे दिव्य साहित्य रचण्याची प्रेरणा देतात की जे केवळ आकर्षकच नसेल तर सर्व प्रकारच्या बंधनातून मुक्ती देणारेही असेल. या कार्याकरता श्रील व्यासदेव किंवा त्यांचे प्रतिनिधी सर्व प्रकारे पात्र आहेत, कारण ते सर्व गोष्टींना यथारूपात पाहण्यात पारंगत आहेत. व्यासदेव आणि त्यांचे प्रतिनिधी आपल्या आध्यात्मिक तेजामुळे शुद्ध आहेत. त्यांच्या भक्तीमुळे प्रतिज्ञापूर्वक व्रतात दृढ आहेत आणि भौतिक कार्यात चढणाऱ्या पतित जीवांच्या उद्धारासाठी कटिबद्ध आहेत.
पतित जीव सदैव नवनवीन समाचार प्राप्त करण्यासाठी उत्सुक असतात आणि व्यासदेवांसारखे अथवा नारदांसारखे अध्यात्मवादी अशा उत्सुक लोकांना आध्यात्मिक जगतातील अनंत बातम्या पुरवू शकतात. भगवद्गीतेत म्हटले आहे की हे भौतिक जग अखिल उत्पत्तीचा केवळ एक अंश आहे आणि ही पृथ्वी संपूर्ण भौतिक जगाचा केवळ एक नगण्य अंश आहे. जगात सहस्र साहित्यिक आहेत. त्यांनी सहस्र वर्षापासून सामान्य जनतेला माहिती पुरवण्यासाठी सहस्रावधी साहित्यिक कलाकृती निर्माण केल्या आहेत. परंतु दुर्दैव असे आहे की असे कोणतेही साहित्य पृथ्वीवर शांती आणि समृद्धी आणू शकले नाही, कारण त्या साहित्यात आध्यात्मिक विषयाची उणीव आहे. म्हणून मनुष्याच्या जीवनशक्तीचा ऱ्हास करणाऱ्या भौतिक संस्कृतीच्या पकडीतून लोकांना मुक्त करणे हे जे इच्छित साध्य आहे ते प्राप्त करण्यासाठी विशेषतः भगवद्गीता व भागवत हे वैदिक वाङ्मय दुःखग्रस्त मानवतेसाठी निर्धारित करण्यात आले आहे. भगवद्गीता हा भगवंतांनी स्वतः सांगितलेला संदेश आहे. व्यासदेवांनी तो लिपिबद्ध केला. भागवतात भगवान श्रीकृष्णांच्या कार्याचे दिव्य विवरण आहे. हे साहित्य प्राणीमात्रांच्या दुःख निवृत्तीच्या आणि शाश्वत शांती प्राप्त करण्याच्या अतृप्त लालसांना पूर्णपणे तृप्त करण्यास समर्थ आहे. त्याकरता भागवत भौतिक बंधनातून सर्वांगीण मुक्ती प्राप्त व्हावी म्हणून विश्वभरातील अखिल प्राणी मात्रांकरिता निर्धारित केलेले आहे. भगवंतांच्या लीलांचे असे दिव्य विवरण केवळ व्यासदेवांसारख्यांना आणि भगवंतांच्या दिव्य सेवेत पूर्णपणे समर्पित झालेल्या पूर्णपणे मुक्त अशा त्यांच्या प्रतिनिधींचाच प्रस्तुत करता येणे शक्य आहे. केवळ अशा भक्तांनाच भगवंतांच्या सेवेच्या प्रभावाने भगवंतांच्या लीला आणि त्यांचे दिव्य स्वरूप प्रकाशित होते. दुसरा कोणीही भगवंतांना जाणू शकत नाही आणि भगवंतांच्या कार्याचे वर्णन देखील करू शकत नाही. मग या विषयावर अनेकानेक वर्षे जरी त्यांनी तर्क केले तरीही ते त्यांना शक्य नाही. भागवतातील वर्णने इतकी यथार्थ आणि तंतोतंत आहेत की या थोर वाङ्मयात 5 सहस्र वर्षापूर्वी ज्या गोष्टींची भविष्यवाणी केली होती ती भविष्य आज अगदी त्याच रूपात प्रत्यक्ष होत आहेत. म्हणूनच लेखकाची दृष्टी भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान जाणणारी आहे. व्यासदेवांसारख्या मुक्त व्यक्ती केवळ दिव्य दृष्टी आणि ज्ञान यातच पूर्ण असतात असे नाही, तर श्रवण, चिंतन, अनुभव या आणि इतर इंद्रियासंबंधी कार्यशक्ती देखील पूर्ण असतात. मुक्त जीवांची इंद्रिये परिपूर्ण असतात. अशा पूर्ण इंद्रियांकडूनच इंद्रियांचे स्वामी ऋषिकेश भगवान श्रीकृष्ण यांची सेवा केली जाऊ शकते. अशा रीतीने भागवत हे वेदांचे संकलक करणाऱ्या श्रील व्यासदेवांनी केलेले सर्व पूर्ण पुरुषोत्तम भगवंतांचे परिपूर्ण वर्णन आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तथोऽन्यथा किंचन यद्विवक्षतः पृथग्दृश्यस्त तत्कृतरूपनामभिः न कैर्चित् क्वापि च दुःस्थितामति लभेत वाताहतनौरिवास्पदम्. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सर्व गोष्टींना भगवंतांपासून पृथक असल्याचे समजून त्यांचे वर्णन करण्याचा प्रयास केल्यास आपल्या हाती केवळ वेगवेगळी नावे, रूपे तथा विविध परिणाम पडतात आणि ज्याप्रमाणे वायू आश्रयरहित नौकेला क्षुब्ध करतो त्याप्रमाणे आपल्या मनाला ती प्रक्षुब्ध करून सोडतात. हरे कृष्ण. मगाशी एका सुषमा माताजी तुम्ही वाचताय का? हो माताजी. हा, त्याच्यानंतर मग मिनल माताजी आणि मग वेळ उरला तर अलका माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्री व्यासदेव समस्त वैदिक वाङ्मयाचे संपादक आहेत. म्हणूनच त्यांनी अनेक प्रकारे दिव्य अनुभूतीचे वर्णन केलेले आहे. उदाहरणार्थ सकाम कर्म, मीमांसा, योगशक्ती आणि भक्ती या व्यतिरिक्त त्यांनी विविध पुराणात अनेक देवतांच्या विभिन्न रूपांची तसेच नावांची पूजा करण्याचीही प्रशंसा केली आहे. त्याचा परिणाम असा झाला
झाला आहे की भगवंताच्या सेवेमध्ये आपले मन कशा प्रकारे स्थिर करावे याविषयी जनसामान्य जनसामान्य गोंधळून गेलेले आहेत आणि ते आत्मसाक्षात्काराचा वास्तविक मार्ग शोधण्यासाठी नेहमी व्यग्र आहेत. शील नारददेव या ठिकाणी वेदव्यासांकडून संकलित झालेल्या वैदिक साहित्याच्या या न्यूनतेवर विशेष जोर देत आहेत आणि प्रत्येक वस्तूचा परमेश्वराशी संबंध जोडून वर्णन करण्यासाठी सांगत आहेत. खरे म्हणजे भगवंताहून स्वतंत्र असे काही अस्तित्वात नाही. भगवान स्वतःच भिन्न भिन्न विस्तारांद्वारे प्रकट होतात. हे विश्वरूपी पूर्ण वृक्षाचे मूळ आहेत. ते संपूर्ण शरीराचे उदर आहेत. मुळांना पाणी घालणे हीच झाडाला पाणी घालण्याची खरी पद्धत आहे. त्याचप्रमाणे पूर्ण शरीराला शक्ती देण्यासाठी मनुष्य आपले उदर भरतो. म्हणूनच शील व्यासदेवांनी भागवत पुराणाव्यतिरिक्त अन्य कोणत्याही पुराणाचे संकलन करावयाला नको होते. कारण भगवंतापासून थोडे सुद्धा विचलित झाल्यास आत्मसाक्षात्काराच्या मार्गात गोंधळ निर्माण होऊ शकतो. जर यत्किंचित विचलित झाल्याने एवढा मोठा संभ्रम निर्माण होतो तर परमसत्य भगवंताहून भिन्न अशा बुद्धिपुरस्सर केलेल्या वैचारिक युक्त्यांविषयी काय सांगावे. विविध देवतांच्या उपासनेत सर्वात मोठा दोष हा आहे की त्यामुळे सर्वेश्वरवादी धारणा पुढे येते. मोठा अनर्थ होतो आणि अनेक धार्मिक संप्रदाय पुढे येतात. हे सर्व भागवताच्या तत्वांच्या प्रगतीला हानिकारक आहे. भागवत सिद्धांतच दिव्य भक्तीद्वारे भगवंताच्या नित्य संबंधांविषयीच्या साक्षात्कारासाठी योग्य दिशा दाखवतात. या संदर्भात वादळाने विचलित होणाऱ्या नौकेचे उदाहरण येथे लागू पडते. बंढेश्वरवादी मनुष्याचे मन उद्देश स्थिर न झाल्यामुळे कधीही आत्मसाक्षात्काराच्या पूर्णतेला प्राप्त होणे शक्य नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ते जो बैहेश्वर आहे गोपसीत का बंढेश्वर आहे माताजी? लास्ट लाईन बृहेश्वर बृहेश्वर. ब्रव्हेश्वर. बृहेश्वर. हा, अ ब्रव्हेश्वर. आणि व हा ना दिसलं माताजी, तिथे मिनल मला. माताजी. हा, ब्रव्हेश्वर म्हणजे हा, धन्यवाद बाह्य. माताजी. हरे बाह्य कृष्ण. म्हणजे बर. हा, हरे ब्रव्हेश्वर. कृष्ण. जुगुप्सितं धर्मकृतेऽनुशासतः प्रभावरक्तस्य महान् व्यतिक्रमः यद्वाक्यतो धर्म इति हा स्थितो न मन्यते तस्य निवारणं जनः. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. सर्वसामान्य लोकात भोग भोगण्याची स्वाभाविक प्रवृत्ती असते आणि तुम्ही धर्माच्या नावाखाली त्यांना प्रोत्साहन दिले आहे. ही गोष्ट अत्यंत अयोग्य आणि घृणास्पद आहे. लोक तुमच्या उपदेशानुसार मार्गदर्शन प्राप्त करतात म्हणून ते अशी कृत्ये धर्माच्या नावाखाली स्वीकारतील आणि निषेधांची मुळीच पर्वा करणार नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मिनल माताजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: महाभारत आणि इतर साहित्यात वर्णिल्याप्रमाणे सकाम कर्मांच्या नेमस्त अनुष्ठानाच्या संबंधात श्रील व्यासांनी रचलेल्या वेगवेगळ्या वैदिक साहित्याची श्रील नारदांनी येथे उपेक्षा केली आहे. जन्मोजन्मीच्या दीर्घकालीन भौतिक संघातून जडलेल्या सवयींमुळे मनुष्य मात्रांचा प्राकृत शक्तीवर अधिपत्य गाजविण्याकडे स्वाभाविक कल असतो. मनुष्य जीवन किती अनमोल आहे याची त्यांना जाणीवच नसते. भ्रामक भौतिक गोष्टींच्या आकर्षणाच्या पकडीतून सुटका करून घेण्याची संधी मनुष्य जीवनात प्राप्त होते. भगवत धामात भगवंतांकडे परतणे हे वेदांचे प्रयोजन आहे. 84 लक्ष योनींच्या जन्मांतराच्या चक्रात फेरे घालणे म्हणजे पतित जीवांसाठी बंदिस्त जीवनच आहे. मनुष्य जीवन या बंदिवासातील जीवनातून सुटका करून घेण्यासाठी संधी आहे. अर्थात ईश्वराशी तुटलेले नाते पुनर्स्थापित करणे हाच मनुष्य जीवनाचा एकमेव उद्देश आहे. असे असताना धार्मिक कार्यांच्या नावाखाली इंद्रिय भोग करण्याच्या योजनांना कोणी कधीही उत्तेजन देऊ नये. मनुष्याच्या शक्तीचा अशा प्रकारचा अपव्यय परिणामी
संस्कृतीला चुकीचे वळण देतो. महाभारत इत्यादीतील वैदिक विवरणाच्या संबंधात शील वेदव्यास प्रमाणभूत आहेत आणि इंद्रिय भोगांना त्याद्वारे त्यांनी दिलेले उत्तेजन हे आध्यात्मिक उन्नतीस मोठा अडथळा आणणारे आहे. साधारणपणे लोक भौतिक कर्मे सोडून देण्यास सिद्ध नसतात आणि अशी कर्मे त्यांना भौतिक बंधनात टाकतात. मानवी संस्कृतीच्या एका अवस्थेत धर्माच्या नावाखाली म्हणजे यज्ञाच्या निमित्ताने पशुबळी देणे इत्यादी अनाठायी कर्मे प्रचारात होती. त्यावेळी भगवंतांनी बुद्धांच्या रूपाने अवतार घेतला आणि धर्माच्या नावाखाली होणारी पशुहत्या थांबविण्याकरिता वेदांचा अधिकार अमान्य केला. महर्षी नारदांना ही गोष्ट आधीच समजली होती आणि म्हणून त्यांनी अशा साहित्याची उपेक्षा केली होती. आज सुद्धा मांसभक्षी लोक धर्माच्या नावाखाली एखाद्या देवासमोर अथवा देवीसमोर पशुबळी देत असतात. कारण वैदिक साहित्यात असे निर्बंधित यज्ञ काही प्रसंगी मान्य केलेले आहेत. अशी मान्यता देण्याचा हेतू लोकांना मांसभक्षणापासून परावृत्त करणे हा आहे. परंतु लोकांना अशा धर्मकृत्यांमागील हेतूचा विसर पडतो आणि मग कत्तलखाने उदयाला येतात. भौतिकवादी मूर्ख लोक वैदिक शास्त्रांचा निर्णय स्पष्ट करून सांगणाऱ्या अधिकारी वर्गास स्वीकारत नाहीत आणि मग या गोष्टी घडतात. प्रचुर कर्मांचा साठा, संपत्तीचा संग्रह, प्रजेची वाढ या गोष्टींनी जीवनाचे पूर्णत्व कधीच प्राप्त होणे शक्य नाही. हे निर्विवादपणे वेदांमध्ये सांगितलेले आहे. असे पूर्णत्व त्यागानेच मिळवता येणे शक्य आहे. भौतिकवादी लोक अशा निर्णयांकडे लक्ष देत नाहीत. त्यांच्या विचाराप्रमाणे जे शारीरिक दुर्बलतेमुळे आपली उपजीविका करण्यास असमर्थ आहेत किंवा गृहस्थ आश्रमात वैभव मिळवण्यात जे अयशस्वी झाले आहेत त्यांच्यासाठी संन्यस्त जीवनाची व्यवस्था आहे. अर्थात महाभारतादी इतिहास ग्रंथात लौकिक आणि दिव्य विषयावर निरूपणे आहेत. भगवद्गीतेचा समावेश महाभारतातच आहे. महाभारताच्या एकूण विषयाचा कळस भगवद्गीतेच्या उपदेशात झाला आहे. सर्व लोकांनी आपापल्या प्रयोजनांचा त्याग करून भगवान श्रीकृष्णांच्या चरणांचा पूर्ण आश्रय घेणे आवश्यक आहे. परंतु भौतिकतेकडे कल असलेले लोक महाभारतातील राजकारण, अर्थशास्त्र आणि लोकोपयोगी उद्योग यासारख्या निरूपणांकडे आकर्षित होतात व भगवद्गीतेच्या मुख्य निरूपणास महत्त्व देत नाहीत. महर्षी नारदांनी व्यासदेवांच्या तडजोडीच्या वृत्तीचा उघड उपहास केला आणि त्यांना भगवंतांशी असलेला आपला नित्य संबंध ओळखून त्यांच्या चरणकमळांना विनाविलंब शरण जाणे ही जी मनुष्य जीवनाची परमावश्यकता आहे ती उघडपणे प्रदर्शित करण्याचा समादेश दिला. एखाद्या विशिष्ट रोगाने पछाडलेल्या रोग्याला कधी कधी कुपथ्य भोजन करण्याची इच्छा होते. परंतु निष्णात वैद्य पथ्याविषयी रोग्याशी मुळीच तडजोड करीत नाही. भगवद्गीतेतही असेच सांगितले आहे की काम्य कर्मात आसक्त असलेल्या मनुष्याला त्याच्या अशा व्यवसायातून हतोत्साहित केले जाऊ नये, कारण तो हळूहळू आत्मसाक्षात्काराकडे उन्नत होण्याची शक्यता असते. ही गोष्ट बहुधा जे अनुभूती शून्य कोरडे तत्वज्ञानी असतात त्यांना लागू पडते. परंतु जे भक्ती मार्गात आहेत त्यांना नेहमीच असा समादेश द्यावा लागत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. एक श्लोक आपण अजून वाचूया आणि मग थांबूया. हलका माताजी तुम्ही वाचा हा तो. हरे कृष्ण. विचक्षणोऽस्यार्हति वेदितुं विभो रनन्तपारस्य निवृत्तितः सुखं प्रवर्तमानस्य गुणैरनात्मन स्ततो भवान दर्शय चेष्टितं विभो. हरे कृष्ण. श्रीला प्रभुपाद की जय. परम भगवंत असीम आहेत. केवळ भौतिक सुखांच्या व्यापारातून निवृत्त झालेली निष्णात व्यक्तीच आध्यात्मिक मूल्य असलेले ज्ञान जाणण्यास पात्र आहे. म्हणून भौतिक आसक्तीमुळे जे यथायोग्य अवस्थेत स्थित नाहीत त्यांना भगवंतांच्या दिव्य कृत्याच्या वर्णनाद्वारे तुम्ही आत्मसाक्षात्काराचा मार्ग दाखवावा. हरे कृष्ण.
अलका माताजी. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. भगवंतांच्या दिव्य स्वरूपाविषयीचा धर्मशास्त्रातील भाग हा एक कठीण विषय आहे. भौतिक व्यापारात अतिशय गुंतून राहणाऱ्या लोकांच्या आकलनाचा तो विषय नव्हे. जे भौतिक व्यापारातून जवळजवळ निवृत्त झाले आहेत आणि आध्यात्मिक ज्ञानाच्या संस्कृतीत निष्णात आहेत, अशांना या महान शास्त्राच्या अभ्यासाची द्वारे उघडी करता येतील. शेकडो व सहस्रो माणसात एखादाच दिव्य साक्षात्कार करून घेण्याच्या पात्रतेचा असतो, असे भगवद्गीतेत स्पष्टपणे म्हटले आहे. तसेच असा साक्षात्कार झालेल्या सहस्रो माणसात कोणी विरळाच आध्यात्मिक शास्त्र आणि भगवत ज्ञान समजू शकतो. म्हणून नारदांनी श्री व्यासदेवांना ईश्वराच्या दिव्य लीलांचे वर्णन करून ईश्वरीय शास्त्राचे सरळ वर्णन करण्याचा समादेश दिला. व्यासदेव व्यक्तिशः या शास्त्रात निष्णात आहेत व भौतिक भोगांविषयी अनासक्त आहेत, म्हणून या कार्यासाठी ते योग्य व्यक्ती आहेत. आणि व्यासदेवांचे पुत्र शुकदेव स्वामी हे ते शास्त्र शिकून घेण्यास योग्य व्यक्ती आहेत. भागवत हे सर्वश्रेष्ठ आध्यात्मिक शास्त्र असल्यामुळे औषधी मात्रेप्रमाणे त्याचा सामान्य माणसावर परिणाम होऊ शकेल. त्यात भगवंतांच्या दिव्य लीलांचा समावेश असल्यामुळे भगवंत आणि भागवत यात भिन्नता नाही. हे भागवत वस्तुतः भगवंतांचा साहित्यिक अवतारच आहे. म्हणून सामान्य माणूस भगवंतांच्या लीलांचे वर्णन ऐकू शकेल. त्यामुळे त्यांचा भगवंतांशी संबंध प्रस्थापित होईल आणि क्रमशः ते भवरोगापासून शुद्ध होऊ शकतील. परिस्थिती आणि काळ यांना अनुसरून निष्णात भक्तांचे मतपरिवर्तन करण्याचे नवे मार्ग आणि उपाय शोधू शकतील. भक्ती गतिशील आहे. भौतिकवादी लोकसंख्येच्या मंद मस्तिष्कात ती घालण्याचे परिणामकारक साधन निष्णात भक्तांना शोधता येईल. भगवंतांच्या सेवेसाठी केलेले अशा प्रकारचे भक्तांचे दिव्य कार्य भौतिकवादी लोकांच्या मूर्ख समाजात जीवनविषयक नवी सुस्थिती आणू शकेल. भगवान श्री चैतन्य महाप्रभू व त्यांच्या पश्चात त्यांचे अनुयायी यांनी या बाबतीत कौशल्य दाखविले. त्याच पद्धतीला अनुसरून त्यांचे प्रतिनिधी आजच्या संघर्षशील काळात भौतिकवादी लोकांना शांतीपूर्ण आणि आत्मसाक्षात्काराच्या स्थितीत आणू शकतील. श्रील प्रभुपादजी की जय. हरे कृष्ण माताजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण सर्वांना.